अनंत टीदे रिफ्रेश हमी। सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानकडून सुतिकागृह व कुटीर रुग्णालयातील रुग्णांसाठी 50 ब्लँकेट्स देण्यात आली। सेवाभावी हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला। रुग्णालयांना मदत करण्यामध्ये आम्ही हातभार लावत असतो। ज्या रुग्णांसाठी काही सुविधा उपलब्ध कराव्या लागतील त्या सुविधा आमच्या परीने जेवढ्या त्यांना देता येतील तेवढ्या देण्याचा प्रयत्न करत असतो। आणि त्याच्यातला हा छोटासा एक भाग म्हणून आम्ही गेल्या वर्षी असं ठरलं होतं की पुढच्या 26 जानेवारीला द्यायचं, परंतु थंडीचा कडाका जरा जास्त असल्यामुळे लवकरच ती ब्लँकेट्स त्या पेशंटना मिळावीत, रुग्णांना मिळावीत अशा प्रकारचा एक मानस आमच्या मीटिंगमध्ये व्यक्त झाला। आणि त्याच्यातून आम्ही आज ही ब्लँकेट आपल्या रुग्णालयाला भेट म्हणून दिलेली आहे, त्याचा आपण स्वीकार करावा अशी मी विनंती करतो। आणि येत्या काळामध्ये आमचं आपल्याला नेहमीच सहकार्य राहील आणि त्या सहकार्यातून आपण सर्वांनी अधिक चांगल्या सुविधा आणि सोयी कशा पुरवता येतील याच्यासाठी आपण प्रयत्नशील राहू। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजधानी ट्रॅव्हल्स म्हणून जी मडगावमध्ये हे आहे ट्रॅव्हलची एजन्सी आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या माध्यमातून ते हे अमीन खलील त्या ठिकाणी कार्यरत असतात आणि त्यांची सुद्धा आम्हाला नेहमी मदत असते। आम्ही आता खाली सुद्धा 71 ब्लँकेट खाली पण दिली त्या हॉस्पिटलसाठी आणि ICU साठी दिलेली आहेत। आणि आता ही आपल्या या रुग्णालयाला म्हणून भेट म्हणून देतोय आम्ही। आणि त्याच्यामध्ये सगळ्यात समीरा खलील आणि त्यांचे मिस्टर यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा याच्यामध्ये आहे। त्यांचं सहकार्य ते आमच्या सौथीच्या सेक्रेटरी असल्यामुळे कायमच ते ॲक्टिव्ह मेंबर म्हणून इकडे वावरत असतात। आणि रूपा मुद्रा आहे आणि हेलन निबरे या आमच्या स्ट्रॉंगली काम करणाऱ्या ग्रास रूटला काम करणाऱ्या सगळ्या या महिला आहेत। आणि त्याच्यामुळे आमच्या महिला विभाग जो आहे तो आमचा स्ट्रॉंग असल्यामुळे आम्ही मागे पडत नाही। पुरुषांचं काय असेल ते आम्ही बघतो, पण महिला स्ट्रॉंग असल्यामुळे आम्हाला चिंता नसते कशाची। त्याच्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे सर्वांचं धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।